Hello friends, in last video we are seeing the vertical circular motion. Vertical circular motion दोन प्रकारचे आपण पाहिलेले आहेत. नंबर 1 is which is controlled by the gravity. एक्झाम्पल काय घेतलं, एक स्ट्रिंग घेतली आणि त्याला एक ऑब्जेक्ट बांधला आणि तो ऑब्जेक्ट आपण असं फिरवला तर ती जी मोशन आहे ती मोशन कोण कंट्रोल करत असते, ग्रॅव्हिटी. आणि त्याच्यासाठी आपण तीन प्रकारच्या वेलॉसिटीज पाहिलेल्या आहेत. velocity at the top, velocity at the bottom or lowermost position and velocity at the horizontal position. टॉप ला velocity किती असते आपण बघितलेला, इट इज स्क्वेअर रूट ऑफ rg. बॉटम ला लोअरमोस्ट पॉइंट ला velocity किती आहे, स्क्वेअर रूट ऑफ 5rg. आणि हॉरिझॉन्टल पोझिशन ला velocity किती असते, स्क्वेअर रूट ऑफ 3rg. ह्या डिफरंट वेलॉसिटीज आपण डिफरंट ठिकाणी पाहिलेले आहेत. नेक्स्ट जे काय टाइप आहे तो आहे व्हर्टिकल सर्क्युलर मोशन, बट विच इज नॉट टोटली कंट्रोल्ड बाय द ग्रॅव्हिटी. आता ह्यामध्ये एक्झाम्पल म्हणून आपण काय घेऊ शकतोय, ऑब्जेक्ट इज टाईड टू द वन एंड ऑफ द रॉड. आता काय घ्यायचं, रॉड घ्यायचं, स्ट्रिंग घ्यायची, म्हणजे दोरा घेतला की त्याच्यात कसं आहे टेन्शन कमी जास्त होत असते. रॉड असेल तर त्याच्यामध्ये टेन्शनचा प्रश्न येत नाही, टेन्शन रॉड असल्यामुळे टेन्शन तेवढंच राहते. आता रॉड मधलं टेन्शन, सो जायंट व्हील जत्रेत यात्रेत आपण बघतोय असे एक जायंट व्हील फिरत असते, पाळणं म्हणतो आपण त्याला. ते कशाने जोडलेले असतं तर रॉडने. तर ते जे एक्झाम्पल आहे त्याच्यासाठी आपण वेलॉसिटीज काढूया ऍट द टॉपमोस्ट पोझिशन दॅट इज ए पॉइंट, ऍट द लोअरमोस्ट पोझिशन दॅट इज पॉइंट बी आणि सी. या तीन ठिकाणी वेलॉसिटीज काढूया. लेट अस कन्सिडर द ऑब्जेक्ट इज टाइड हियर at the end of the rod which is performing vertical circular motion in this, that is in anti-clockwise sense. R is the radius of this circle. आता इथं असताना A या ठिकाणी लास्ट केस मध्ये आपण काय बघितलं होतं की लिस्ट पॉसिबल टेन्शन टॉपला दोऱ्याच्या बाबतीत लिस्ट पॉसिबल टेन्शन किती घेऊ शकतो आपण, इट इज नियरली इक्वल टू 0, म्हणजे TA इज इक्वल टू 0 घेतलं होतं आपण. आता या ठिकाणी लिस्ट पॉसिबल व्हेलॉसिटी किती असू शकते, 0 असू शकते. म्हणजे रॉड असा आणि वर ठेवला तरी त्याची व्हेलॉसिटी, त्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी किती असते, 0 असू शकते. टॉपला दोरा असा वर जाऊन राहू शकत नाही, राहील का दोरा असा वर जाऊन त्याचा तो राहील का, नाही राहणार. तर हा फरक आहे दोन्हीमध्ये. तर टॉपला व्हेलॉसिटी या केसमध्ये किती कन्सिडर करू शकतोय, VA इज इक्वल टू 0. इथे लिहिलेलं आहे VA इज इक्वल टू 0 ऍट द टॉप. आता आपल्याला माहिती आहे की एनर्जी ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट, म्हणजे टोटल एनर्जी ऑफ दिस बॉडी ऍट पॉइंट ए बी अँड सी किंवा कुठल्याही पॉइंटला टोटल एनर्जी त्या बॉडीची काय असते, सेम असते. मग पहिल्यांदा आपण बघूया टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए अँड टोटल एनर्जी ऍट पॉइंट बी. टोटल एनर्जी सेम असणार, फक्त फरक कशात होत असतोय, कायनेटिक एनर्जी आणि पोटॅन्शियल एनर्जी. जर कायनेटिक एनर्जी वाढत असेल तर पोटॅन्शियल एनर्जी काय होते, त्याच वेळेला कमी होत असते. म्हणजे एक एनर्जी वाढत असेल तर दुसरी वाढते. कुठली कुठली, कायनेटिक आणि पोटॅन्शियल. मग एक केस मध्ये आपण जर बघितलं तर या पॉइंट पासून इथपर्यंत डिस्टन्स किती आहे, एकूण व्हर्टिकल डिस्टन्स आहे 2r. का तर हे रेडियस r, हे रेडियस r, दोन रेडियस जे आहेत r प्लस r 2r. आणि पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय असते, mgh. काय फॉर्म्युला, mgh. h म्हणजे हाईट. या केसमध्ये हाईट किती घेणार, इथून ते इथपर्यंत इट इज r प्लस r, इट इज 2r. सो mg2r एवढी पोटॅन्शियल इथे, पोटॅन्शियल एनर्जी इथे. कायनेटिक एनर्जी या पॉइंटला किती असणार, कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय, हाफ mv स्क्वेअर. v म्हणजे व्हेलॉसिटी. पण आपण काय म्हणलं, लिस्ट पॉसिबल केस साठी व्हेलॉसिटी 0च आहे. म्हणून ए पॉइंटला टोटल एनर्जी बघा, टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए इज इक्वल टू काय लिहिले, टोटल एनर्जी ऍट पॉइंट बी. कुठल्याही पॉइंटला टोटल एनर्जी सेम असते असं एक इक्वेशन आपण लिहिलेलं आहे. सो टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए म्हणजे काय, इट इज अ सम ऑफ कायनेटिक एनर्जी ऍट ए, पोटॅन्शियल एनर्जी ऍट ए. मग कायनेटिक एनर्जी 0 आहे. का 0 आहे, कारण व्हेलॉसिटी 0 आहे. हाफ mv स्क्वेअर, व्हेलॉसिटी 0 असेल तर कायनेटिक एनर्जी 0. पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला mgh, h च्या ऐवजी काय घेऊ शकतो आपण, 2r. सो mg2r. नेक्स्ट ऑन द राइट हँड साइड कायनेटिक एनर्जी ऍट पॉइंट बी. बी ला वेलोसिटी किती घेतली, VB.
फॉर्म्युला काय हाफ एम व्ही स्क्वेअर, व्ही च्या ऐवजी व्हीबी वापरलं. पोटेन्शियल एनर्जी ऍट द लोअर मोस्ट इथं आली ना तर पोटेन्शियल एनर्जी 0 असणार, कारण याच्यापेक्षा ते खाली जाऊ शकत नाही, हा रेफरन्स पॉइंट असेल. तर इथं पोटेन्शियल एनर्जी 0 आहे, सो हे 0 येतलं. एम ला एम कॅन्सल केलं. नेक्स्ट सगळ्याला 2 न मल्टिप्लाय केलं, विल गेट दिस व्हीबी स्क्वेअर इज इक्वल टू 4rg, टेकिंग स्क्वेअर रूट्स ऑन बोथ साइड्स. 4 चं स्क्वेअर रूट किती येणार 2, gr चं स्क्वेअर रूट मध्ये gr येईल. सो व्हीबी इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ व्हीबी इज इक्वल टू 2 इन स्क्वेअर रूट gr किंवा rg. दोऱ्याच्या केसमध्ये, स्ट्रिंगच्या केसमध्ये किती आली ती व्हॅल्यू आठवते का? इट इज स्क्वेअर रूट ऑफ 5rg किंवा 5gr. तिकडं स्क्वेअर रूट ऑफ 5gr आहे, इथे किती आलं 2 टाइम्स स्क्वेअर रूट ऑफ gr. दिस इज द फॉर्म्युला फॉर द velocity at the lowermost point in the vertical circular motion in the case of rodच्या बाबतीत. नेक्स्ट आपण बघूयात की टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए आणि टोटल एनर्जी ऍट पॉइंट सी दोन्ही पण सेम असणार. मग त्या ठिकाणी काय होते ते आपण बघूयात. टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए इज इक्वल टू टोटल एनर्जी ऍट पॉइंट सी, याच्यासारखंच आपण बघितलेलं आहे. टोटल एनर्जी म्हणजे काय? सम ऑफ कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए, आता ए ला वेलोसिटी 0 आहे, त्यामुळं अगोदरच्या सारखंच वेलोसिटी जर 0 असेल तर कायनेटिक एनर्जी 0, mg2r अगोदर घेतले तसंच. ऍट पॉइंट सी, सी ला जर बघितलं तर वेलोसिटी किती घेतलंय vc घेतलंय आणि बी पॉइंट पासून सी चं व्हर्टिकल डिस्टन्स किती आहे r आहे. म्हणजे काय घेतले तर सॉरी सी पॉइंटचा विचार आपण करतोय. मग सी पॉइंटचा विचार करत असताना डिस्टन्स किती आलं r आणि इकडे किती आहे 2r. ए पॉइंटचं बॉटम पासून 2r इतकं अंतर आहे, सी पॉइंटचं बॉटम पासून r इतकं अंतर आहे. मग काय करूया, m कॅन्सल करूया, अगेन मल्टिप्लाइंग बाय 2, सगळ्याला 2 न मल्टिप्लाय केलं तर इथे किती येणार 2gr, तर vc स्क्वेअर आला, याला 2 न मल्टिप्लाय केलं 2gr आला, सगळीकडचं m कॅन्सल केलेलं आहे. vc स्क्वेअर इज इक्वल टू 2gr, vc इज इक्वल टू आपल्याला काय मिळतंय स्क्वेअर रूट ऑफ 2gr. फरक बघा, इथं 2 स्क्वेअर रूटच्या बाहेर, इथं स्क्वेअर रूटच्या आतमध्ये 2 आहे. सो बॉटमला वेलोसिटी किती आहे 2 स्क्वेअर रूट ऑफ gr, इथं मिडवेला किंवा हॉरिझॉन्टल पोझिशनला किती आहे स्क्वेअर रूट ऑफ 2gr. परत एकदा सांगतो कसली केस आहे. दिस इज इन द केस ऑफ रॉड व्हेन ऑब्जेक्ट इज टाइड टू वन एंड ऑफ द रॉड. टॉपमोस्ट किंवा अप्पर मोस्ट जे आहे तिथे वेलोसिटी किती कन्सिडर केलंय 0. इट इज द लिस्ट पॉसिबल वेलोसिटी. कमीत कमी एक्झाम्पल आपण बघतोय, 0 पेक्षा जास्त असू शकते पण लिस्ट पॉसिबल केस आपण पाहतोय. सो VA 0 घेतला पहिली गोष्ट, आणि VA 0 घेतल्यानंतर टोटल एनर्जी बॅलन्स इक्वेट केल्या तर आपल्याला बॉटमची वेलोसिटी जी मिळते ती किती मिळते VB इज इक्वल टू 2 स्क्वेअर रूट ऑफ gr, आणि मिडवेला दॅट इज हॉरिझॉन्टल पोझिशनला किती मिळते VC इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 2gr. नेक्स्ट आपण बघूया स्पियर ऑफ डेथ. वेल ऑफ डेथ बघितलं होतं, सिलेंड्रिकल वॉल आहे, त्याच्यामध्ये मोटरसायकलिस्ट तो फिरत असतोय, त्याची वेलोसिटी आपण काढली होती. तशाच प्रकारचं म्हणजे स्पियर ऑफ डेथ. तर स्पियर ऑफ डेथ हे कुठं बघितलं असेल, आता जर तुम्ही सर्कस वगैरे बघितलं असाल, लहानपणी सर्कस बघितलं असाल तर त्या सर्कसमध्ये एक स्पेरिकल असं केज असते आणि त्यात मोटरसायकलिस्ट असतोय, आणि तो मोटरसायकलिस्ट काय करतोय असं हळूहळू त्याचं स्पीड वाढवत वाढवत व्हर्टिकल मोशन परफॉर्म करत असतोय. त्या स्पेरिकल केज मध्ये काय करत असतो तो असं व्हर्टिकल मोशन परफॉर्म करत असतोय. तर त्याला आपण म्हणायचं स्पियर ऑफ डेथ. तिथेही सेंट्रिपेटल फोर्सचा वगैरे विचार करावा लागतोय. नेक्स्ट ऍप्लिकेशन जे आहे दॅट इज कॉन्वेक्स, दॅट इज व्हेइकल ऑन द कॉन्वेक्स ब्रिज. व्हेइकल ऑन द कॉन्वेक्स ब्रिज. तर व्हेइकल ऑन द कॉन्वेक्स ब्रिज जे आहे, कॉन्वेक्स ब्रिज म्हणजे असा ब्रिज आहे आणि त्याच्यावर एक व्हेइकल चाललेला आहे. त्याच्या अगोदर आपल्या डे टू डे लाईफ मधलं एक एक्झाम्पल बघूयात. ज्या ज्या वेळेला आपण रोडवरून जात असतोय, समजा एक मोठा स्पीड ब्रेकर असतो, दॅट इज अ स्पीड ब्रेकर. स्पीड ब्रेकरवरून जर सपोज आपण जोरात गाडी नेली, मोटरसायकल जोरात नेली तर काय होईल, तर रोडचा सरफेस आणि टायरचा सरफेस यांचा मधला कॉन्टॅक्ट
तुटू शकते, म्हणजे गाडी असं उंच हवेमध्ये उडू शकते किंवा ते पडू शकतो माणूस, म्हणजे ते सेफ आहे का तर नाही. तर तशा कॉन्व्हेक्स ब्रिजवरून किंवा रोडवरून जात असताना कशा पद्धतीनं आपण गाडी चालवली पाहिजे, म्हणजे कितीच्या स्पीडनं आपण गाडी चालवली पाहिजे. वी आर गोइंग टू फाइंड आउट द व्हेलॉसिटी, सेफ व्हेलॉसिटी. सेफ व्हेलॉसिटी किती असायला पाहिजे जेणेकरून या कॉन्व्हेक्स रोडवरून जात असताना त्याचं कॉन्टॅक्ट तुटायला नाही पाहिजे, गाडी सेफ जायला पाहिजे. आता तेच जर आपण त्या रोडच्या स्पीड ब्रेकरवरून आपले जर व्हेकल शिस्तीत नेले तर आपण सेफ मध्ये जाऊ शकतोय, बरोबर आहे. म्हणजे कितीच्या व्हेलॉसिटीने जायला पाहिजे जेणेकरून ती गाडी आणि आतले पॅसेंजर काय सेफ राहतील. तसंच कॉन्व्हेक्स ब्रिज आहे, या कॉन्व्हेक्स ब्रिजचं रेडियस सपोज आर इज द रेडियस ऑफ दिस ब्रिज, आणि एखादं व्हेकल आहे ते ज्या व्हेकलचं मास किती आहे एम आहे, ते व्ही इतक्या व्हेलॉसिटीने समजा ओव्हरब्रिज वरून जात असेल तर त्याची व्हेलॉसिटी किती असायला पाहिजे जेणेकरून ते काय झालं पाहिजे, सेफ जायला पाहिजे. ते आपण या ठिकाणी शोधायचा प्रयत्न करूया. लुक ॲट दिस डायग्राम. दिस इज द व्हेकल, एम इज द मास ऑफ द व्हेकल. पुन्हा दोन फोर्सेस काम करतात त्याच्यावर. पहिला आहे वेट विच इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड, दाखवलेला आहे mg इज द वेट विच इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. नेक्स्ट सेकंड फोर्स जो आहे तो नॉर्मल रिएक्शन. कोण आहे, नॉर्मल रिएक्शन. पुन्हा इथं mg आणि नॉर्मल रिएक्शन एकमेकाला जर बॅलन्स केले असं जर आपण मांडलं तर सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोण काम करणार, कोणच नाही. मग सर्क्युलर मोशन पॉसिबल होणार नाही. परत एकदा सांगतो, सर्क्युलर मोशन साठी कुठला फोर्स आवश्यक आहे, सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोणतरी काम करायला पाहिजे. जर आम्ही mg आणि n ला बॅलन्स केलं तर सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोणच काम करणार नाही, त्यामुळे सर्क्युलर मोशन पॉसिबल होणार नाही. सो इन दिस केस या कॉन्व्हेक्स ब्रिजच्या सेंटरला कुठला फोर्स आहे, mg आहे. mg इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड, दॅट इज टुवर्ड्स द सेंटर ऑफ दिस ओव्हरब्रिज. म्हणजे हा फोर्स या फोर्सला बॅलन्स करणार नाही तर निश्चितच mg ही n पेक्षा जास्त असायला पाहिजे. पण नेट फोर्स ऍक्टिंग ऑन द व्हेकल विच इज इन द डाऊनवर्ड डिरेक्शन असला पाहिजे, तोच सेंट्रिपेटल फोर्स म्हणून काम केलं. तर सेंट्रिपेटल फोर्सचा फॉर्म्युला काय, mv² upon r. Second formula is mr omega square and third formula is mv omega. So these are the three different formulae. So mv² upon r या ठिकाणी आपण लिहूया mv² upon r is equal to काय लिहू, that is mg minus n. काय घ्यायचं, mg minus n. So mg minus n हा जो रिझल्टंट फोर्स आहे it acts as the सेंट्रिपेटल फोर्स. आता जर नॉर्मल रिएक्शन जास्त असेल, नॉर्मल रिएक्शन जास्त असेल तर काय होईल, व्हेकल वर जाईल, म्हणजे संपर्क तुटणार त्याचा, म्हणजे गाडी हवेमध्ये उडू शकते. तर ही गाडी उडायला नाही पाहिजे, म्हणजे नॉर्मल रिएक्शन किती असायला पाहिजे, 0. सो नॉर्मल रिएक्शन किती घेऊया, 0. टू फाइंड आउट द सेफ्टी स्पीड मग काय या फॉर्म्युला mv² upon r is equal to काय मिळते, mg. mm gets cancel, so v² is equal to काय मिळालं, rg. आणि v is equal to काय मिळते, square root of rg. This is the safety speed of the vehicle. This is the safety speed of the vehicle. v is equal to square root of rg. मग याच्यामध्ये पण m ची टर्म नाही, म्हणजे मासवर डिपेंड नाही. This safety speed does not depend upon the mass of the vehicle. So this is about the safety speed of the vehicle which is moving along the convex over bridge.